नमस्कार, नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण आळूचं फतफतं करणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ। कोकणात झाडाच्या मुळात असा आळू उगवतो। हा आळू आपण त्याच्या देठासकट कापून घेणार आहोत। सर्वात आधी आपण हाताला व्यवस्थित तेल लावून घेऊ, नाहीतर हाताला खाज येऊ शकते। आता पान अशा प्रकारे कापून देठाची साल अशा प्रकारे काढून घेऊ। आता आपण देठाचे अशा प्रकारे तुकडे करून घेणार आहोत। आणि सर्व पानांची अशा प्रकारे घडी करून मग आपण कापून घेणार आहोत। चला तर मग अळूचं फतफतं बनवण्यासाठी लागणारे इतर साहित्य पाहून घेऊ। आपल्याला लागणार आहे 1 वाटी भिजवलेले शेंगदाणे, 1 चमचा गूळ, 1 चमचा लाल तिखट, 1 लहान चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, थोडासा हिंग, 1 लहान चमचा जिरे, चवीनुसार मीठ, 4 कोकम, तेल आणि कढीपत्ता। याशिवाय आपल्याला लागणार आहे 1 वाटी किसलेलं खोबरं, 2 उभे चिरलेले कांदे, 2 बारीक चिरलेले टोमॅटो, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं। आपण ही भाजी कापून धुवून घेतली आहे। यामध्ये 1 ग्लास पाणी घालू। रात्रभर भिजत घातलेले शेंगदाणे यावर झाकण ठेवून 10 मिनिटं वाफवून घेऊ। कढईमध्ये तेल गरम करून घेऊ। त्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालू। कांदा आपण हलका सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घेणार आहोत। लसूण पाकळ्या, आलं, किसलेलं खोबरं, टोमॅटोचे तुकडे, हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत। आपण पाहू शकतो शेंगदाण्याने अळू छानपैकी वाफला आहे। आता आपण कुकरमध्ये तेल गरम करून त्यामध्ये ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालू। जिरे, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, हिंग, फोडणीवर थोड्या वेळासाठी झाकण ठेवू। लाल तिखट, हळद। आता आपण यामध्ये वाफवलेले अळू आणि शेंगदाणे घालून व्यवस्थित परतून घेऊ। दोन मिनिटांसाठी झाकण ठेवू। आता यामध्ये वाटण घालू। गरम मसाला, चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी घालून कुकरला झाकण लावून घेऊ आणि 4 ते 5 शिट्ट्या होऊ देऊ। कुकर थंड झाला आहे। कोकम शिजवून झाल्यानंतरच घालायचा आहे, नाहीतर अळू शिजायला वेळ लागतो। गूळ आणि आपला अळूचं फतफते रेडी आहे। तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।